मुलांनो, कालच्या लेक्चरमध्ये आपण अनएरोबिक रेस्पिरेशनचं मेकॅनिझम बघितलं होतं. त्यानंतर तुम्हाला मी त्यावरचा डिफरन्स तयार करायला सांगितला होता, पण तुमच्याकडून काही तसा रिप्लाय आलेला नाही आहे. तर मग मी थोडंसं पुन्हा हे रिपीट करते. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन एरोबिक रेस्पिरेशन अँड अनएरोबिक रेस्पिरेशन? आता एरोबिक रेस्पिरेशन म्हणजे काय तुम्हाला माहीतच आहे. The respiration take place in presence of the oxygen is known as the aerobic respiration. And what is anaerobic respiration? The respiration take place in absence of oxygen is known as a anaerobic respiration. म्हणजे पहिला पॉईंट ह्यावरनं काय लक्षात ठेवणार तुम्ही? एरोबिक रेस्पिरेशन टेक प्लेस इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन and anaerobic respiration take place in absence of oxygen. आता ह्यानंतर आपल्याला सेकंड पॉईंट बघायचा आहे की एरोबिक रेस्पिरेशनमध्ये ग्लुकोजचं कंप्लीट ऑक्सिडेशन होतं, पण अनएरोबिक रेस्पिरेशनमध्ये मात्र ग्लुकोजचं कंप्लीट ऑक्सिडेशन होत नाही. त्यामुळं सेकंड पॉईंट काय सांगणार? कंप्लीट ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज टेक प्लेस इन एरोबिक रेस्पिरेशन and incomplete oxidation of glucose take place in anaerobic respiration. आता ह्यानंतर आपल्याला लोकेशन बघायचं आहे किंवा त्याची साईट बघायची आहे. एरोबिक रेस्पिरेशन कुठे टेक प्लेस होते? एरोबिक रेस्पिरेशन टेक प्लेस इन मायटोकॉन्ड्रिया अँड सायटोप्लाझम. ह्यामध्ये आपण 3 स्टेप बघितल्या होत्या: ग्लायकोलिसिस, क्रेब्स सायकल आणि इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम. त्यामध्ये ग्लायकोलिसिस हे सायटोप्लाझममध्ये होतं, क्रेब्स सायकल मॅट्रिक्समध्ये आणि ETS इनर मेम्ब्रेन ऑफ द मायटोकॉन्ड्रिया. त्यामुळे लोकेशन काय सांगणार एरोबिक रेस्पिरेशनचं? एरोबिक रेस्पिरेशन टेक प्लेस इन मायटोकॉन्ड्रिया अँड सायटोप्लाझम. पण अनएरोबिक रेस्पिरेशन टेक प्लेस ओनली इन ए सायटोप्लाझम. Aerobic respiration releases large amount of the energy. Anaerobic respiration releases less amount of the energy. म्हणजेच याचा अर्थ काय की ATP मोलिक्यूल जे आहेत ते एरोबिक रेस्पिरेशन नंतर किती फॉर्म होतात? हाऊ मेनी ATP मोलिक्यूल फॉर्मड ड्युरिंग एरोबिक रेस्पिरेशन? देर आर 38 ATP मोलिक्यूल फॉर्मेशन टेक प्लेस. याचप्रमाणे अनएरोबिक रेस्पिरेशनमध्ये ATP मोलिक्यूल किती फॉर्म होतात? 2 ATP मोलिक्यूल फॉर्मड. नेक्स्ट पॉईंट काय की एरोबिक रेस्पिरेशनमध्ये कोणते एंड प्रोडक्ट तयार होतात? आपल्याला माहिती आहे की एरोबिक रेस्पिरेशनमध्ये कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर फॉर्मेशन टेक प्लेस होतं, पण अनएरोबिक रेस्पिरेशनमध्ये मात्र इथिल अल्कोहोल आणि CO2 फॉर्म होतो. मग ह्यावरनं काय सांगता येईल की एरोबिक रेस्पिरेशनमधले जे एंड प्रोडक्ट आहेत ते टॉक्सिक नाहीत, पण अनएरोबिक रेस्पिरेशनमध्ये जे इथिल अल्कोहोल तयार होतं ते मात्र कसं आहे सांगा? टॉक्सिक. मग ह्यावरनं पॉईंट काय सांगणार सांगा? एंड प्रोडक्ट्स आर नॉट टॉक्सिक. इकडं काय सांगणार? एंड प्रोडक्ट्स आर टॉक्सिक. एरोबिक रेस्पिरेशनच्या 3 स्टेप आपल्याला माहिती आहेत. कोणत्या 3 स्टेप? ग्लायकोलिसिस, क्रेब्स सायकल आणि ETS. आणि अनएरोबिक रेस्पिरेशनमधल्या 3 स्टेप कोणत्या? ग्लायकोलिसिस, डिकार्बोक्सिलेशन आणि रिडक्शन. आता ओव्हरऑल इक्वेशन काय सांगणार एरोबिक रेस्पिरेशनचं? तर C6H12O6 + 6O2 गिव्ह राईज टू 6CO2 + 6H2O + 38 ATP मोलिक्यूल. आणि अनएरोबिक रेस्पिरेशनचं इक्वेशन काय सांगणार? C6H12O6 गिव्ह राईज टू 2 CO2 + 2 C2H5OH + 2 ATP. C2H5OH मीन्स इथिल अल्कोहोल. हा डिफरन्स आपण बघितलेला आहे एरोबिक रेस्पिरेशन आणि अनएरोबिक रेस्पिरेशन. आता ह्यानंतर आपल्याला एक छोटीशी टर्म आणखी एक शिकायची आहे. त्या टर्मचं नाव आहे फर्मेंटेशन. व्हॉट इज फर्मेंटेशन? केमिकल चेंजेस brought in organic substrate due to the activity of the microorganism or enzyme produced by the microorganism. पुन्हा एकदा रिपीट करते डेफिनेशन. Chemical change brought in an organic substrate, that is glucose or another substrate, due to the activity of the microorganism or enzymes produced by the microorganism. How many types of the fermentation? There are 2 types. First type is the alcoholic fermentation
and second type is the lactic acid fermentation. In alcoholic fermentation, alcohol, that is ethanol, is formed, and in lactic acid fermentation, lactate, that is lactic acid formation take place. आता अल्कोहोलिक फर्मेंटेशन हे पुन्हा कुठल्या ऑर्गॅनिझममध्ये टेक प्लेस होतं, तर त्याची एक्झाम्पल लक्षात घ्या. फॉर एक्झाम्पल ईस्ट मीन्स सॅक्रोमायसिस सर्व्हिसी अँड सम बॅक्टेरिया. आता ह्यामध्ये आपण अनएरोबिक रेस्पिरेशनमध्ये ज्या स्टेप शिकलेल्या आहोत त्याच स्टेप लक्षात ठेवायच्या. पण त्याआधी एक पहिली स्टेप त्यामध्ये काय लक्षात ठेवणार की हायड्रोलिसिस. आता हायड्रोलिसिसमध्ये सुक्रोजचं हायड्रोलिसिस होणार आणि त्यापासून ग्लुकोज आणि फ्रुक्टोज फॉर्म होणार. पुन्हा नेहमीप्रमाणे ग्लुकोज अंडरगो ग्लायकोलिसिस. ग्लायकोलिसिसचा रिझल्ट काय, 2 molecules ऑफ द पायरुवेट फॉर्मेशन टेक प्लेस. आणि पायरुवेट डिकार्बोक्झिलेशन प्रोसेसमध्ये अंडरगोज झाल्यावर त्यापासून काय फॉर्म होणार, ॲसिटाल्डिहाइड. आणि ह्याच डिकार्बोक्झिलेशनचा अर्थ काय की CO2 जो आहे तो त्यामध्ये रिलीज होतो. आणि फायनली ह्या ॲसिटाल्डिहाइडपासून आपल्याला जे प्रिपरेशन हवं आहे अल्कोहोल म्हणजे इथॅनॉल, हे इथॅनॉल फॉर्मेशन टेक प्लेस होतं. मग आता अल्कोहोलिक फर्मेंटेशनमधल्या प्रोसेस 3 तर तुमच्या लक्षात आल्या. कोणत्या, ग्लायकोलिसिस, त्यानंतर डिकार्बोक्झिलेशन आणि रिडक्शन. फक्त सुरुवातीची नवीन स्टेप मात्र ह्यामध्ये कोणती लक्षात ठेवणार की सुक्रोज अंडरगो हायड्रोलिसिस अँड फॉर्मेशन ऑफ द ग्लुकोज अँड फ्रुक्टोज. आता ह्यावरनं त्याची ओव्हरऑल इक्वेशन काय लक्षात ठेवणार, C6H12O6 गिव्ह राईज टू 2 C2H5OH प्लस 2 CO2. आता सेकंड टाईप आपल्याला बघायचं आहे लॅक्टिक ॲसिड फर्मेंटेशन. आता लॅक्टिक ॲसिड फर्मेंटेशनमध्ये लॅक्टोजचं कन्व्हर्जन हे कशामध्ये होणार, लॅक्टिक ॲसिड. पण लॅक्टोजचं पण सुरुवातीला काय होणार, हायड्रोलिसिस, आणि त्यापासून फॉर्मेशन कशाचं होणार, ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज. पुन्हा हा ग्लुकोज कोणत्या प्रोसेसमध्ये अंडरगो होणार, ग्लायकोलिसिस. त्यापासून फॉर्मेशन कशाचं होणार, 2 molecules ऑफ द पायरुविक ॲसिड. पण आता ह्यामध्ये मात्र एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय लक्षात ठेवायचं की पायरुविक ॲसिडपासून लॅक्टिक ॲसिड किंवा लॅक्टेट फॉर्म होतो इन प्रेझेन्स ऑफ द लॅक्टेट डिहायड्रोजिनेज. पण ह्या लॅक्टिक ॲसिड फर्मेंटेशनमध्ये डिकार्बोक्झिलेशन ही प्रोसेस टेक प्लेस होत नाही. डायरेक्ट ग्लायकोलिसिसमध्ये जे पायरुविक ॲसिड तयार झालेलं आहे ह्या पायरुविक ॲसिडचं कन्व्हर्जन कशामध्ये होणार, लॅक्टिक ॲसिड. आणि कोणत्या एन्झाईमच्या प्रेझेन्सीमध्ये, त्या एन्झाईमचं नाव काय आहे, लॅक्टेट डिहायड्रोजिनेस. मग आता ह्यावरून ओव्हरऑल इक्वेशन काय सांगणार की ग्लुकोजपासून त्याचं फर्मेंटेशन झाल्यावर त्यापासून काय तयार होणार सांगा, 2 molecules ऑफ द लॅक्टिक ॲसिड. आता आपल्याला फर्मेंटेशनचा सिग्निफिकन्स माहिती आहे. काय सिग्निफिकन्स आहे की प्रोडक्शन ऑफ द अँटीबायोटिक्स, व्हिटॅमिन्स, डेअरी प्रोडक्शन अँड व्हेरियस एन्झाईम प्रोडक्शन. ह्याप्रमाणे आजच्या लेक्चरला आपण फर्मेंटेशन ही टर्म बघितलेली आहे. ह्यामध्ये काही कुणाला डिफिकल्टी आली तर पुन्हा कॉल करा.